कायम कर्म करायला जातोय आणि माझ्याबरोबर कांडच होतंय. तर कसं काय मंडळी, सगळं बरं आहे ना? तर आज आम्ही सगळे बसून हे खरवस खात होतो. आमच्या इकडे याला खरवस किंवा गिन्ना असं म्हणतात. तुमच्या इकडं काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगा. आणि आज खूप दिवसांनी आम्ही सगळे एकत्र आलेलो, त्यामुळे संध्याकाळचं जेवण आम्ही सगळे मिळून बनवत होतो. आणि आमच्या दोघींकडे डिपार्टमेंट होतं, ते म्हणजे मिक्स व्हेज भाजीचं. आणि इथं आमचं जेवण करणं कमी आणि टाईमपास जास्त चाललेला. आणि फायनली 2 तासाने का होईना आमची भाजी तयार झाली. आणि माझ्या आयुष्यातला एक दिवस असा नाही आहे ज्या दिवशी माझ्या हातनं काही कांड होत नाही. आणि इथं पण माझ्या हातनं कांड झाले, ते म्हणजे मी भाताला फोडणी घालत होते आणि तेव्हा तेल उडून माझ्या तोंडावर. आणि जेवण झाल्यावर आम्ही सगळी खेळायचं ठरवलं आणि इथं आम्ही झुंजू आणि हा गेम तुमच्या इकडे खेळला जातो का? आणि तुम्ही पण लहानपणी हा गेम खेळला आहेत का? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.